सालापले वस्तीवय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेची इमारत अतिशय दुरावस्थेत आहे. त्यातच या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य असल्यामुळे निश्चितच या शाळेतील विद्यार्थ्यांचं इमारतीबरोबरच आरोग्यही धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं प्रशासन आणि जिल्हा परिषद याकडे कितपत लक्ष देते हाच एक प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात सदाफुले वस्ती ही शाळा असूनही दुरावस्था व परिणाम घाणीचे साम्राज्य असलेले आहे. या शाळेची सध्या विद्यार्थी संख्या घटत असल्याने शाळा ओस पडू लागली आहे. सध्या पावसाळा असल्याने पाऊस पडला की वर्गात पाणी शिरते, शाळेचे छत गळू लागते आणि शाळेतील भिंती जीर्ण झाल्याने शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. याकडे शिक्षण विभागाचे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे असे नागरिकांचे म्हणणे आहे. या शाळेची दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडे देण्यात आला आहे, मात्र मागील वर्षभरापासून त्याला मंजुरी मिळालेली नाही. इमारतीची अवस्था दिवसेंदिवस अधिकच वाईट होत आहे. शाळेच्या इमारतीचे बांधकाम कालबाह्य झाल्याने दुरावस्था झाली आहे, तसेच विद्यार्थी संख्याही घटत आहे. विद्यार्थ्यांनी व पालकांनी या शाळेकडे पाठ फिरवली आहे. वर्गामध्ये विद्यार्थ्यांना बसण्यास पुरेशी बाके नाहीत, त्यामुळे जमिनीवर बसून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करावं लागत आहे. उघडलेले प्लॅस्टर, तुटलेली दारे, गळके वर्ग, फुटक्या फरशा यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी शाळेच्या दुरुस्तीसाठी वेळोवेळी लाखोंचा निधी येऊनही शाळेच्या स्थितीमध्ये थोडाही बदल होत नाही. विद्यार्थ्यांच्या जीवितला धोका निर्माण झाल्यामुळे या प्रश्नाकडे संबंधित लक्ष देऊन शाळेच्या इमारतीची दुरुस्ती करावी अशी मागणी पालक करीत आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचे अनेकदा मागणी केल्यावरही शाळेची दुरुस्ती करण्यात आली नसून विद्यार्थ्यांना धोकादायक स्थितीतच शिक्षण घ्यावे लागत आहे. जिल्हा परिषदेकडे सर्व शिक्षण मोहिमेअंतर्गत बांधकामासाठी कोट्यावधी रुपये पडून आहेत, परंतु अधिकाऱ्याकडून दुरुस्तीचे प्रस्ताव पाठवण्यात येत नाहीत. 2 वर्षापूर्वी इमारतीची थातुरमातूर दुरुस्ती करण्यात आली होती. पावसाळ्यात वर्गात बसणे त्रासदायक होत असल्याने विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये घट होत चालली आहे. विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. यामुळे ही शाळा लवकरात लवकर दुरुस्त होऊन विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडेल हे वातावरण कधी होईल याकडे समस्त परिसरातील पालकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, विश्वदर्शन न्यूज, जामखेड.